मागील 2 व्हिडिओमध्ये मी कासवा संदर्भात काव्यरचना करतेय. त्याला जोडूनच काही ओळी मला आत्ताच सुचल्यात, त्या तुमच्याबरोबर शेअर करते. कासवाच्या आसवाला पुन्हा पुन्हा वाचले, कासवाच्या आसवाला पुन्हा पुन्हा वाचले, कधी जाळ्यात तर कधी गळात कासव माझे अडकले. प्लास्टिकच्या गुंत्यात कधी गुरफटून ते गुदमरले, वर्णुनी दुःख तयाचे हृदय माझे गहिवरले. कासवाच्या आसवाला मी पुन्हा पुन्हा वाचले, कासवाच्या आसवाला मी पुन्हा पुन्हा वाचले, निसर्ग ऱ्हासाचे दुष्ट चक्र भेदण्यास मी निघाले, निसर्गाचे